स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनीष रेसिपी या कुकिंग चॅनलमध्ये। तर आज आपण इथे कैरीचे लोणचे पाहणार आहोत। यापूर्वी पण मी 2-3 वर्षापूर्वी कैरीच्या लोणच्याची रेसिपी टाकली होती। ती गोड होती आणि ही तिखट एकदम चमचमीत आणि छान एकदम लोणचं घरचा मसालाच पूर्ण इथे वापरून मी ही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे। आईचीच परत ही रेसिपी आहे। पहिल्या लोणच्याला पण खूप व्ह्यूज आलेले, लाईक्स आलेले आणि ही पण रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल। तुम्ही नक्की करून बघा। रेसिपी खूप छान बनते। घरच्या मसाल्यांमध्ये एकदम टेस्टी हे लोणचं बनतं आणि 3 वर्ष जवळपास तुम्ही हे लोणचं 1 ते 2 वर्ष तर टिकवून तुम्ही खाऊ शकता। तर रेसिपी आपण चालू करूया। त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघून घेऊया। इथे कैऱ्या घेतलेल्या आहे, 3 किलो कैऱ्या असतील जवळपास आणि त्याला फोडी करून आणलं होतं बाहेरूनच आणि त्याला धुवून घेतलेलं आहे फोडी करून आणल्यानंतर आणि कपड्यावर घरामध्ये इथे वाळवून घेतलेला आहे पूर्ण 1 दिवस। धने घ्यायचे आहे इथे आपल्याला 50 ग्रॅम, बडीशेप घ्यायची आहे सेम 50 ग्रॅम आणि पिवळी मोहरी इथे घ्यायची आहे आपल्याला 100 ग्रॅम। खाली माप लिहून येत आहे लवंग, 1 स्टार फूल आणि मिरे। हे तुम्हाला अंदाजे घ्यायचं आहे, तसं खाली माप लिहून दिलेलं आहे मी तुम्हाला। याने फ्लेवर लोणच्याला खूप छान लागतो। मागच्या वर्षीच्या पण व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे। सोबतच हिंग थोडासा घालायचा आहे आणि आमचं लोणचं ऑलरेडी करून झालेलं आहे गोड, पण तिखट आम्हाला करायचं आहे। त्यामुळे हा उरलेला मसाला आहे तो पण आम्ही याच्यात वापरणार आहे। तुम्हाला फ्रेश मसाला पण मी परत दाखवणार आहे। त्यामध्ये कलोंजी तुम्हाला आता इथे दाखवते मी। ही काळ्या रंगाची जी दिसत आहे ती कलोंजी आम्ही याच्यात टाकलेली आहे। ती पण तुम्ही वापरू शकता 30 ते 40 ग्रॅम आणि मेथीचे दाणे पण याच्यात तुम्हाला दाखवलेले ते इथे टाकलेले आहे। सोबतच लसण भरपूर 1 मोठा वाटी भरून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर खडे मीठ इथे वापरणार आहे। नॉर्मल मिठापेक्षा खडे मीठ इथे आपल्याला रेसिपी टिकतं लोणचं आणि छान पण लागते टेस्टी। खड्या मिठाच्या खूप रेसिपी माझी आई बनवते, तुम्हाला बघायची असेल तर कमेंट करून सांगा। सोबतच हळद घेतलेली आहे आणि तिखट पण घेतलेलं आहे, खाली माप लिहून येत आहे तुम्हाला। सोबत हा केप्रचा मसाला आहे। मागच्या वेळेसच्या लोणच्यावर खूप कमेंट आले होते की काही ठिकाणी केप्रचा मसाला मिळत नाही। जर तुम्हाला मिळत नसेल तर दुसऱ्या ब्रँडचा कंपनीचा तुम्ही मसाला वापरू शकता। तर हाच मसाला आहे हो, त्यामध्ये फक्त कलोंजी आणि हे वरतून मेथीचे दाणे ॲड केलेले आहे। लोणचं मी आमचं बनवलेलं तुम्हाला दाखवते, जे गोडवालं लोणचं आहे। हे तिखट एक थोडंसं केलेलं आहे आणि गोड एक केलेलं आहे, पण आम्हाला अजून पण लोणचं बनवायचं आहे म्हणून परत मी रेसिपी तुम्हाला दाखवून देते। त्याचबरोबर इथे सरसोचं तेल घेतलेलं आहे, मस्टर्ड ऑइल घेतलेलं आहे, 1 लिटर पूर्ण घेतलेलं आहे। त्याला गरम करत होता आपल्याला ठेवून द्यायचं आहे। तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे नीट। मागच्या वर्षीच्या पण व्हिडिओमध्ये मी डिटेल सगळं टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता लोणच्याचा। त्यामध्ये साखर टाकून केलेलं आहे। आता धने आणि बडीशेप हे आपल्याला मिक्सरमधून एकदम रफली ग्राइंड करून घ्यायचं आहे। जास्त बारीक पूड करायची नाही आहे, जाडसरच त्याच्यात अख्खं दिसलं पाहिजे। अशा पद्धतीने आता हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी। आणि आपल्या इथे आता हाच मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे, त्यामध्ये फक्त आपल्याला दुसरे ॲडिशन करायचे आहे, ते व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला मी दाखवते। हा आमचा मसाला लोणचं बनवून झालेला आहे, थोडा बाकी होता म्हणून मी वापरते आहे, पण व्हिडिओमध्ये काही लोक काय म्हणजे कमेंट योग्य पद्धतीने करत नाही, त्यामुळे मी परत तुम्हाला डिटेल ही रेसिपी दाखवते आहे। काही लोक काही पण कमेंट करून लिहितात म्हणून मी ही तुम्हाला डबल रेसिपी दाखवत आहे। मसाल्यामध्ये आता तिखट टाकून घ्यायचं आहे आणि हळद पण टाकून घ्यायची आहे आणि खडे मीठ जे आहे ते पण थोडंसं मिक्सरला रफली ग्राइंड करून घ्यायचं आहे। एकदम चक्कर लावायचं नाही, थांबून तुम्हाला मिक्सर फिरायचं आहे। खडे मीठ पण जास्त बारीक केलेलं नाही आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल। आणि आता हे सगळं आपला मसाला इथे टाकून झालेला आहे। त्याचबरोबर तुम्हाला जर गोड काढायचं असेल, गोड बनवायचं असेल तर साखरेचं तुम्ही बनवू शकता। मागच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये साखर टाकली आहे, तर तेलामध्ये गूळ टाकून तुम्ही याला फिरवून घ्यायचं आहे जर गोड लोणचं तुम्हाला करत असेल, नाही तर गूळची पावडर करून तुम्ही टाकू शकता। आता गरम तेल आहे, त्यामध्ये जे स्टारफूल, मिरे आणि लवंग ते इथे टाकून घेतलेले आहे। त्याचबरोबर हिंग जास्त घालायचं नाही, एकदम थोडासा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हिंग घालायचं आहे। जर जास्त घातलं तर हिंगाचाच वास तुम्हाला लोणच्याला येईल। आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे। गरम असल्यामुळे हे तेलामध्ये फ्लेवर उतरतो लवंग मिऱ्याचा। लोणचं खरंच खूप छान लागतं, नक्की करून बघा या पद्धतीने एकदा। आणि जो मसाला आहे तो आपल्याला सगळा मिक्स करून घ्यायचा आहे नीट। यामध्ये केपराची एक पुडी इथे वापरलेली आहे, जर तुम्हाला नसेल वापरायची तर तुम्ही नाही वापरू शकता। आणि मोहरी जी होती, मोहरीची डाळ वापरलेली आहे, ती मिक्सरमधून फिरवलेली नाही आहे, तशीच ठेवलेली आहे। जर ही मोहरीची डाळ तुम्हाला भेटली नाही तर काळी मोहरी आहे, ती मिक्सरला फिरवून तुम्ही वापरू शकता। आणि आता हे गरम जे तेल आहे ते ह्या मसाल्यामध्ये आपण जे ड्राय मसाले तयार केलेले आहे त्यामध्ये आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे। यावेळेला साखर टाकायची असेल तर साखर तुम्ही टाकू शकता गोड लोणच्यासाठी, पण गोड तिखट मला पण जास्त आवडतं, त्यामुळे तिखट इथे दुसरं आम्ही परत बनवणार आहे लोणचं।
सगळं आता याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे तेल टाकून. तर हे सगळे मसाले आता नीट मिक्स झाले आहे आणि तेल जे तुम्हाला सगळं जे आटलेलं दिसतं आहे ते दुसऱ्या दिवशी परत तेल ॲज इट इज जसं वर येऊन जातं लोणच्याला, जसं मागच्या वेळेस पण मी सांगितलं होतं. आता हे मिक्स झालेलं आहे. लसण मुद्दामून शेवटी घातलेला आहे. जर गरम तेलात घातला तर तो तळल्यासारखा होईल तो लसण आणि बरोबर लागणार नाही. आणि लसण एकदा नक्की टाका. लोणचं खातोय की लसण खातोय हेच तुम्हाला नंतर कळणार नाही मुरल्यानंतर. इतका छान तो लसण त्याच्यामध्ये लागतो. तर आता लोणचं सगळं आता इथे कोटिंग बसली पाहिजे म्हणून नीट मिक्स करून घेणार आहे. ह्या भांड्यामध्ये बहुतेक आता नीट मिक्स करता येणार नाही जास्त भरल्यामुळे, त्यामुळे आम्ही हे परातीमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. आणि सगळ्या फोडींना व्यवस्थित आता इथे मसाल्याची कोटिंग झाली पाहिजे अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घेणार आहे नीट. जसं की मी म्हणलं होतं ते कढईमध्ये बसत नव्हतं, त्यामुळे आम्ही दुसऱ्या ट्रान्सफर करून आता सगळ्या फोडींना आता नीट मिक्स करून घेणार आहे. खूप छान लागतं हे लोणचं. बनवता सगळ्या घरामध्ये फ्लेवर इतका छान सुटलेला आहे. बनवताच ते असं खावं वाटतंय, तोंडात टाकावं वाटतं. आणि किती जण असं आहे की लोणचं बनवल्या खातात. जर कोणी खात असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता हे सगळं नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे लोणचं तुम्ही वरण भातासोबत, खिचडीसोबत एकदम छान लागतं. मसाल्याच्या खिचडींचे भरपूर प्रकार मी टाकलेले आहे, ते पण तुम्ही पाहू शकता. रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी पण खाऊ शकता किंवा याचं रोल, लोणचं पोळीचं लहान मुलांना आवडतो, काही नसल्यास ते खार लावून रोल करून दिला की चपाती तशी पण छान लागते. आणि हे गोड जे लोणचं आहे, पहिले तिखट दाखवलं होतं आणि हे गोड जे लोणचं आहे ते तुम्हाला दाखवते. एकदम छान झालेलं आहे. याची पण टेस्ट खूप, आणि तेल किती वर येऊन जातं नंतर हे तुम्हाला दिसत असेल. यामध्ये मस्टर्ड ऑइल वापरलेलं आहे आत्ताच्या लोणच्यामध्ये, आणि याच्यामध्ये तिळाचं तेल वापरलेलं होतं. तुम्हाला जे तेल आवडत असेल ते तेल तुम्ही वापरू शकता, पण मस्टर्ड ऑइल जास्त म्हणजे मोहरीचं तेल, सरसो तेल जास्त छान लागतं. तर आता याला सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता याला परत जे कढईमध्ये बनवलं होतं त्याच्यात ट्रान्सफर करून घेणार आहे, व्यवस्थित दाबून देणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी लगेच त्याचं तेल, आता हे ड्राय दिसत आहे पण दुसऱ्या दिवशी पूर्ण तेल त्याचं वरती येऊन जातं. आणि जर तुम्हाला कमी तेल आवडत असेल तर कमी घालू शकता, आणि अजून जास्त तेल आवडत असेल तर जास्त पण तुम्ही टाकू शकता. आम्हाला मसाला जास्त लागतो म्हणून मसाला आम्ही जास्त केलेला आहे. आणि लोणच्याला प्रमाण तुमच्या अंदाजाने मसाल्याचं घ्यायचं आहे, जेवढे तुमच्या कैऱ्या असतील. दुसऱ्या दिवशी आता लोणचं मस्त मुरलेलं आहे आणि मुरायची वाट कोणीच बघत नाही. लोणचं झाल्यावर शक्यतो लगेच खायला लागतं, इतकं छान लागतं हे लोणचं. जसं मुरत जाईल तसं अजून छान लागतं. बर्नीमध्ये भरून आता लोणचं तुमचं बनवून तयार झालेलं आहे. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास रेसिपीला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, बेलच्या घंटेला पण प्रेस करा. तर भेटूया पुढच्या एक छान अशा नवीन वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.